किचन मध्ये होता रानभाजी। ह्या रानभाजीचे एवढे उपयोग आहेत ना, याचे एक फायदा म्हणजे डोळ्यासाठी भरपूर चांगले, कॅन्सरच्या व्यक्तीसाठी मस्त चांगले होत आणि मधुमेह डायबिटीस असतात त्यांना सुद्धा चांगले। शेंगदाण्याचा कूट जर तुमका हवा असाल तर ह्या भाजीत वाटप जर जास्त घातलं तर नाही टाकला तरी चालत, पण ह्या भाजीत छान लागतं म्हणून मी टाकते आणि रसेदार होता ही भाजी। मस्त अशी रसेदार भागलाची भाजी गावली तर करायची। नमस्कार, आज परब किचन मध्ये होता रानभाजी। ह्या रानभाजीचे एवढे उपयोग आहेत ना, मी फक्त एकच सांगतले, एक किंवा दोन, बाकीचे तुम्ही मला कमेंट मध्ये सांगायचे काय काय उपयोग आणि काय काय फायदे होते। ह्याचे एक फायदा म्हणजे डोळ्यासाठी भरपूर चांगले, कॅन्सरच्या व्यक्तीसाठी मस्त चांगले होत आणि मधुमेह डायबिटीस असतात त्यांना सुद्धा चांगले। आता बाकीचे जे उपयोग आहेत ते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, दरवेळेस मीच किती सांगा। चला सुरुवात करूया जास्त न बोलता आपल्या भागलाची भाजी। आणखी नावा काय काय होती, करटुला मराठीत, परत आणखी काय म्हणतात हिंदीमध्ये कंटोला, त्याची भाजी करूया परत किचन। आता ही पाव किलोच्या आसपास माका गावली तशी मी लगेच घेतलंय, पावसाची सुरुवात झाली की ही भाजी येता। आता जेवढी भागला असतात ना तेवढेच आपण कांदो घ्यायचो असतं। ह्या भाजीत कांद्याचा वारो जास्त घालूचो असता, तर पाव किलो कांदो होयो मी एकच ठेवले, चिरूचे आहेत कांदे। त्याच्यानंतर या शेंगदाण्याचा कूट, ह्या आपला मालवणी वाटप, त्याच्यानंतर ही टॅमॅटो, एकच टॅमॅटो जरा आमटाणीसाठी आंबट अशी मस्त लागता, आला लसूण आणि कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची त्याची पेस्ट, ही आमचूर पावडर, ही सुद्धा जर तुम्ही टॅमॅटो नाही घालत असाल तर ही घाला आणि ही घालत असाल तर टॅमॅटो वगळा, पण मी ह्यात दोन्ही घालते। गरम मसालो, मालवणी मसालो आणि कोथिंबीर। कांदे आधी चिरून घ्यायचे, पण त्याच्या आधी ही ना धुते आणि पाण्यामध्ये उमळत ठेवते, कारण ही खडे खडे सून फिरत दिलेली आपल्यापर्यंत असतं। पावसाळ्यात ही स्वच्छता करायची। हे बघा, ही मी आता 2-3 पाण्यातून धुवून घेतले आणि अशी ठेवते पाण्यातच। काय त्याच्यामध्ये जर असत, आता ह्या काय नाही, पण ह्या असा कोणीतरी लागला त्या काहीतरी, आणि ही बघून घेतो हिरवीच घ्यायची, एकदम पिवळी धम्मक अशी घ्यायची नाही। आता ही पिवळा नाही, आता बघूया आपण चिरून काय आता, पण पिवळी असलेली ती पिकलेली असते, तशी आपली तेंडली। आता ही बराच वेळ मी पाण्यात ठेवलंय, आता ही ठेवूया निथळत, नंतर आपल्या चिरूची। बघा ती निथळत होती तोपर्यंत आपला कांदो चिरून झाला। आता ही भागला कशी कापायची ती बघते। ही बघा, हे देठ काढायचो, मागचो पण कोण कोण काढतात, मी नाही काढत, मागे खय देठ असता, आणि ही अशी चिरायची। आता ह्या पिवळा होता तरी ह्याची बी बघा लाल नाही, ह्या असा काढून घ्यायचा आणि चिरायची। ही मी आता अशाच पद्धतीने, तुमका गोल हवी तर गोल पण चिरू शकतास, आणि आम्ही अशीच चिरतो। ही बघा अशी चिरून घ्यायची। ही बघा एवढी चिरून झाली, अशी चिरले मी, जशी आपण तेंडली चिरते, मी तेंडली अशी पण चिरते। आता गॅस पेटूया, आता घेऊया तेल। आता जिरा मगाशी दाखवले नव्हते, त्यात जिरा घालते फोडणे। तेल घातल्यानंतर तेल तापलं आपला, थोडीशी मोहरी, मोहरी चांगली तडतडली की आपलं सगळं कांदो, कांदो आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। आता ह्याच्यात आपण घालूया आला लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट चमचोभर। तुमका जर जास्त तिखट हवे असेल तर फक्त हिरवी मिरची वापरा, हिरवी मिरची जास्त खायची। मी मसाला सुद्धा वापरते मालवणी। जो बारकोसो टमॅटो होतो दाखवते, घरात होत टमाटे इलेले, मोठो कसं लय लागलो ना की तो फ्रीज मध्ये राहण्यापेक्षा, आणि फ्रीज मध्ये टमाटर ठेवूच नाही, बोलता बोलता ही एक टीप, टमाटर बाहेरच ठेवायचे। तो पण एक मी वाटून घेतलाय आणि तो कापते घातलाय। बघा कांदो किती होतो, जेवढी आपली हे होती तेवढं ह्या भरून होता, तो किती आकसलो तो बघा, अर्धा तरी झाला। तो एका कांदो, आणि तुमका जर आलं लसूण पेस्ट नाही घालूची तर लसूण चिरून घाला, तरी पण भाजी छान लागता। तो व्हिडिओ आपलं असा परत किचनवर जाऊन बघा, खाली लिंक आहे। आपलं गरम मसालो,
त्याच्यानंतर हे आपलं मालवणी मसालो आणि ही आमचूर पावडर. आणि ह्या आपला मालवणी वाटप. ह्याच्यात पण आताशी कोथिंबीर भारीच येतं म्हणून ती कोथिंबीर वाटले म्हणून त्या हिरव्या दिसतात, नाही तर म्हणशात ह्या हिरव्या कसा झाला. आता ह्या ढवळून गेल्या. आता मस्त आपल्या ह्याचं ग्रेव्हीचं म्हणजे आपल्या वाटपचा घातला होता सगळा कांदा टमाटरची ग्रेव्ही मस्त कलर येलो एवढा असा झाला. ही भागला घालून घेते. आता ह्याच्यात मी थोडासा पाणी घालते. 50% पाणी असतं याच्यामध्ये या भाजीमध्ये, तर आपण थोडासा पाणी घालूया. थोडा म्हटल्यावर म्हणजे ती बारकी 1 वाटी पाणी घातले मी. आणि ही रशेदार भाजी करूची आपली सुकी कणकणीत करूची असेल तर पाण्याचा वापर करू नको, फक्त कांद्यातच परतू मग ती भाजी. आता तशी ही भाजी ना एकदम पातळ जर चिरलास तर एका वाफेवर शिजतली, पण मी जरा सुरीन चिरलाय ना ती जाड झाली, मग अर्धी कार्टूला मी आडायावर चिरले. मी शिजाक थोडा वेळ लागतले, पण झाकण ठेवूया. जेवढा पाणी ओतलं होतंय त्या सगळा सुकला म्हणजे भाजी आपली शिजली आणि दिसता शिजल्यासारखी. गमता की नाही ती कमेंट मध्ये सांगा. हातान तुटता म्हणजे शिजली, म्हणजे 50% व्हाय शिजली. आता ह्याच्यात आपल्या घालूचा जोपर्यंत भाजी आकसत नाही तोपर्यंतच नाही, काय मीठ टाकत नाही. मीठ टाकल्यानंतर टाकते आता शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट जर तुमका हवा असाल तर ह्या भाजीत वाटप जर जास्त घातलास तर नाही टाकलास तरी चालत, पण ह्या भाजीत छान लागतं म्हणून मी टाकते. आणि रशेदार होता ही भाजी. आता ह्याच्यात ही सुकी झाली, ह्याच्यात थोडासा गरम पाणी टाकला की ही भाजी मस्त रसरशीत होते. आणि मीठ आणि शेंगदाणे टाकल्याबरोबर जो सुगंध येईल भारी मस्तच. आता ह्या गरम पाणी जवळजवळ अर्धा ग्लास मी घेतलाय. शेंगदाणे घातले की जो मसाल्याचा कलर आहे तो जरा दुधट होता. मी टाकलंय की ते पाणी तुम्ही अशी सुकी पण खाऊ शकतास, पण माका ही रश्शेदार भाजी भैया म्हणून मी पाणी टाकले. रश्श्यासारखी भाजी छान लागते. गरम पाणी ओतल्यामुळे काही सेकंदातच त्याला उकळी येली बघा. आता आपली ही भाजी झालेली आहे. सुकी तशीच ठेवल्यास तर तुमका टिफिन मध्ये बरी पडत, पण अशी रशेदार पण देवा हो एक दिवस, नाही गळत आता ते टिफिन. आता ठेवूया थोडं कोथिंबीरचं सुगंध व्यवसायाचं झाकण. 2 सेकंदासाठी गॅस ठेवलाय चालू. आता करते पण मस्त मस्त अशी रशेदार भाजी. भागला गावली की पटकन आणा, कंटोळे गावले तर आणि करा. पावसात वर्षातून एकदा ही भाजी खावचीच असता. तुमका काय सांगाक नको. बाहेर पावसान केल्या ना काळो आणि आपली भाजी तयार. आता पटकन चपाती किंवा भाकरी करायची आणि ही भाजी खाऊक बसायची. पावसाळ्याची रानभाजी. आता आईने गेल्या वेळी भाजी केलेली ना, आता मी केलंय आणि आई खाता कशी झाली ते आई सांगते मी. आयचो घास बघा केवढंचो चिव काऊचो. मीठ बीठ व्यवस्थित पडला ना गे. तिने एकदा दिलं सर्टिफिकेट भाजी चांगला की घरात सगळी चांगली म्हणतात. मस्त अशी रस्सेदार भागलाची भाजी गावली तर करायची. आणि त्यासाठी काय करायचं, परत किचनवर जायचं, पूर्ण रेसिपी स्किप न करता बघायची. आणि ही भाजी केलास तर खाली कमेंट मध्ये सांगा आम्ही रशेवाली केलो की सुकी केलो. चला या रेसिपीसाठी परत जाऊन व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत पावसाळ्याच्या दुसऱ्या रानभाजी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.